नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शैक्षणिक क्षेत्रातील अशा एका व्यक्तिमत्वाची चर्चा करणार आहे ज्यांची निवड महाराष्ट्र राज्य कास्टरायफ शिक्षक संघटनेच्या राज्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ही एक मानाची गोष्ट आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्याचा अध्यक्ष मिळण्याचं एक पहिल्यांदाच घटना असेल. आपल्यासोबत देवगड तालुक्यातील वाडा हायस्कूलचे माध्यमिक शिक्षक आहेत आकाश तांबे सर. खूप खूप स्वागत तुमचं कोकण 7 लाईव्ह मध्ये आणि पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. खरं तर तुमची निवड जी आहे ही सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक सुखद धक्का देणारी आणि एक आनंददायी गोष्ट आहे. कारण मानाचा तुरा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या याच्यामध्ये रोवला गेलाय. खरं तर तुमची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक तुम्हाला अभिनंदनाचा वर्षाव तुमच्यावर होत आहे. परंतु कास्टरायफ संघटनेचं जी संघटना आहे याच्यावर आपण चर्चा करण्यापूर्वी तुमचं जे शैक्षणिक काम सुरू झालं तर पहिल्यांदा कास्टरायफ संघटनेची तुम्ही सभासद आणि जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. काय सांगाल, कशी सुरुवात होती, किती साली तुम्ही जिल्हाध्यक्ष झालेला होता? 2002 मध्ये कास्टरायफ शिक्षक संघटनेचा मी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष झालो आणि मला वाटतं मी एक 5 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक कास्टरायफ शिक्षक संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. आणि शिक्षकांची एक चळवळ, जी चळवळ फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची चळवळ म्हणून पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण हे कास्टरायफच्या माध्यमातून काम सुरू केलं. आणि समाजातला तो तळागाळातला जो वंचित वर्ग जो आहे त्याला कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, विशेषतः या जिल्ह्यामधला जो वंचित घटक आहे, आपण त्यांना अनुसूचित जाती जमाती असतील, VJNT असतील किंवा OBC असतील, तर या प्रवर्गातल्या बेरोजगार सुशिक्षित लोकांना शिक्षण सेवक म्हणून संधी मिळावी आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये हे लोक यायला पाहिजे. यासाठी एक समाजभिमुख असं कास्टरायफच्या माध्यमातून आम्ही इथं सुरुवातीला आपण इथं काम केलं. अनेक वेळा इथले शिक्षणाधिकाऱ्यांशी काही वेळा संघर्ष झालेत, तर काही वेळेला काही चांगले शिक्षणाधिकारी आपल्याला मिळाले. त्यांच्या माध्यमातून आपण हा अनुशेष भरती जी म्हणतो, ही भरती चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळाली. जिल्हाध्यक्ष 2002 मध्ये तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात आणि यानंतर थेट राज्यावर जाण्याची तुम्हाला संधी मिळाली सरचिटणीसमध्ये. कशी संधी होती, कशी निवड झालेली होती? काय होतं की मी 5 वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर त्यावेळी जे आमचं राज्याचं नेतृत्व होतं, म्हणजे त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली आणि मला सुरुवातीला कास्टरायफ शिक्षक संघटनेचा ॲडिशनल सेक्रेटरी म्हणजे अतिरिक्त सरचिटणीस म्हणून नियुक्त केलं. ती नियुक्ती मिळाल्यानंतर इथं सुरुवातीचं आमचं जे काम होतं शिक्षक संघटनेचं ते तसं खूप मर्यादित होतं. कारण कास्टरायफ कर्मचारी महासंघ नावाचं एक मोठी संघटना आहे, त्या संघटनेचं नेतृत्व श्री कृष्णा इंगळे हे करत होते आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये कास्टरायफ महासंघामध्ये शिक्षक संघटनेचं एक असं छोटं युनिट असायचं आणि त्या युनिटच्या माध्यमातून मला महाराष्ट्रामध्ये सरचिटणीस म्हणून काम करायची संधी मिळाली. ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये मला सरचिटणीस म्हणून माझी नियुक्ती झाली तेव्हा मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती शिक्षक संघटना संघटित केली, जी महाराष्ट्रामध्ये संघटितपणे अशी शिक्षक संघटना कुठेही नव्हती. तर ती संघटित केली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपण काम उभं केलं. हे सगळं करत असताना सरचिटणीसमध्ये तुमची नेमणूक झाली. यानंतर काल जेव्हा प्रत्यक्षात राज्याचं अध्यक्षपद जेव्हा तुम्हाला मिळालं, तो क्षण कसा होता? म्हणजे अनेक जण इच्छुक होते, अशावेळी तुमच्या नेतृत्वाची कशी कस लागली आणि पूर्ण राज्यातून तुम्हाला कसा पाठिंबा मिळाला? मी खरं सांगू का की शिक्षक संघटनांच्या अनेक व्यासपीठांवरती आपण जो संघर्ष बघतो, म्हणजे पदासाठी विशेषतः, तशा प्रकारचा संघर्ष आमच्या कालच्या सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही जी निवडणूक घेतली, निवडणूक प्रक्रिया राबवली आणि त्याच्यातून माझी जी नियुक्ती झाली ती खरं तर बिनविरोध झाली. परंतु कुठल्याही पद्धतीनं
कुठेही असा कोण उमेदवार नव्हता. म्हणजे मला सर्वांनी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे शिक्षक बांधव माझे आहेत ते सर्वांनी एक मुखाने एक ठराव करून राज्याचा अध्यक्ष म्हणून माझ्या नावाची या ठिकाणी शिफारस केली. त्याचं कारण पण खूप महत्त्वाचं आहे, कारण मुळात महाराष्ट्रामध्ये कास्टाफ शिक्षक संघटना जी आहे ही रजिस्टर म्हणजे नोंदणी करण्यापासून पुढे त्या संघटनेची नोंदणी झाल्यानंतर या संघटनेचं पॅन कार्ड आपण काढलं, संघटनेचं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आपण अकाउंट काढलं आणि पुन्हा आपण संघटनेचं आपण ऑडिट केलं. म्हणजे समाजामध्ये संघटनात्मक पातळीवरती काम करत असताना जी अकाउंटेबिलिटी लागते तुमची ती आपण निर्माण करून दिली. याचं कारण असं आहे, कारण तुमचा पुढचा प्रश्न मला असणारच आहे, की कास्टाफमध्ये अनेक विचारांचे प्रवाह आहेत, ज्यांच्याकडे कायदेशीर बाजू जी आहे किंवा कायदेशीर गोष्टींची उणीव आहे. जसं आपण म्हणूया की बरीचशी अनधिकृत बांधकामं असतात, लोक त्या ठिकाणी वर्षानुवर्ष राहतात, परंतु काही वेळेला अशी कन्स्ट्रक्शन ज्यावेळी रिनोव्हेशनला येतात त्यावेळी लक्षात येतं की यांची कुठलीही परवानगी नाही आहेत आणि ही बेकायदेशीर म्हणूया किंवा बोगस अशी ही बांधकामं आहेत. आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास जो आहे तो त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना होतो. आणि अशा पद्धतीने कुठलाही त्रास होऊ नये म्हणून मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये सरचिटणीस झालो त्यावेळी पहिल्यांदा संघटना रजिस्टर केली. संघटना रजिस्ट्रेशन केल्यानंतर संघटनेचं बँकेमध्ये आपण खातं काढलं, संघटनेचं ऑडिट केलं आणि संघटनेला शासन मान्यता प्राप्त करण्यासाठी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले. मला खूप आनंदाची गोष्ट वाटते की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांचं आम्हाला खूप सहकार्य मिळालं या संघटना पातळीवरती. त्यांनी आमच्या महाराष्ट्राच्या राज्य अधिवेशनाला म्हणजे खास शिक्षक संघटनेच्या राज्य अधिवेशनाला आमचे शालेय शिक्षण मंत्री महोदय दीपकभाई केसरकर स्वतः खाजगी विमानानं, कारण ते मुंबईचे पालकमंत्री आहेत आणि मुंबईला DPDCची मीटिंग करून खाजगी विमानानं खास कास्टाफ शिक्षक संघटनेच्या अधिवेशनासाठी आले. म्हणजे मला खरोखरच खूप अभिमान पण वाटतो आणि भाईंचं कौतुकही वाटतं, कारण तसं बघितलं तर मागासवर्गीय शिक्षकांच्या संघटनेला फार काही कोण महत्त्व देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण जिथं जी गर्दी असते इतर संघटनांमध्ये तशी मोठी प्रचंड गर्दी वगैरे असं काही इकडं बघायला मिळत नाही. परंतु भाईचा एक स्वभाव की खरोखरच तळागाळातल्या समाजाचा प्राधान्याने विचार करण्याचा जो भाईंसारख्या नेतृत्वाचा आम्ही अनुभवलं आहे आणि त्यामुळे आमच्या शालेय शिक्षण मंत्री महोदय दीपकभाईंनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. ते आमच्या अधिवेशनाला उपस्थित राहिले आणि त्याच्यानंतर मंत्रालयामध्ये त्यांनी आमच्या संघटनेसाठी खास बैठकसुद्धा दिली आणि त्यामुळं ही कास्टाफ शिक्षक संघटना महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या उंचीवरती आज गेलेली आहे. शासन दरबारी एक चांगल्या पद्धतीनं आमचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले जातात. इथं वेळोवेळी शिक्षण मंत्र्यांच्या बरोबर आम्हाला बैठकीसाठी वेळ मिळते, कधीही आम्ही जर आलो तर आम्हाला भेटीगाठी मिळतात. अशा प्रकारे कास्टाफ शिक्षक संघटनाचं काम आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे. ज्यावेळी माझी निवड झाली अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आज जवळपास 1 लाख एवढे आमचे कास्टाफ शिक्षक संघटनेचे सभासद जे आहेत जे महाराष्ट्रामध्ये आहेत, ह्या 1 लाख सभासदांमध्ये एक विश्वास त्या ठिकाणी आम्ही आमच्या कामाच्या माध्यमातून दाखवून दिला आणि त्यामुळे एक मुखानं की माझं नाव प्राधान्याने त्या ठिकाणी पुढे आलं. आणि ज्यावेळी कास्टाफ शिक्षक संघटनेचा नवीन राज्याध्यक्ष म्हणून आकाश तांबे या नावाचा ज्यावेळी ठराव आला त्यावेळी सर्व सभासदांनी एकमताने त्या ठिकाणी राज्याध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली. तर मला माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षक बांधवांनी जो माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे ही फार मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने पेलण्याची आणि त्यांचे जे काय सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आपण ते सोडवू. आणि एक व्हिजन जे आहे, म्हणजे मी आता राज्याध्यक्ष झाल्यानंतर मी एक व्हिजन ठेवलेलं आहे की कास्टाफ शिक्षक संघटनेचं पुढचं 3 वर्षाचं काय व्हिजन असेल त्याच्यावर आपण पुढच्या काळामध्ये आपण चर्चा करूच, पण ते एक आपण व्हिजन घेऊन आता येत्या काळामध्ये पुढे जातो. व्हिजन घेऊन जात आहे. राज्याच्या अध्यक्षपदी तुमची निवड झाली, परंतु अजूनही कास्टाफ सारख्या शिक्षक संघटना आहेत, एकाच नावाच्या 2 संघटना आहेत का, काही लोक काम करत आहेत, हे नेमकी काय वस्तुस्थिती आहे? कास्टाफ संघटना आहे, त्याच्या व्यतिरिक्त अन्य कुठची तुमची संघटना आहे, पॅरलल काही संघटना चालतात, काय नेमकं वस्तुस्थिती आहे?
हा प्रश्न खूप चांगला आहे आणि तो तुम्ही विचारल्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. तर मगाशी मी जे सांगितलं की अशी अनेक अनधिकृत बांधकामं असतात, लोक तिथं राहतात, वर्षानुवर्ष राहतात तिथे, आणि कालांतराने मग त्यांच्या लक्षात येतं की ही इमारत जी आहे ही बेकायदेशीर होती. तर अशी परिस्थिती कास्टटाईपमध्ये सुद्धा आहे. कास्टटाईप कर्मचारी महासंघ म्हणून जी संघटना आहे, ज्याचं नेतृत्व आता कृष्णा इंगळे करतात, आम्ही त्यांच्याबरोबर 20 वर्ष काम केलं. ज्यावेळी कृष्णा इंगळे साहेबांबरोबर आम्ही 20 वर्ष कास्टटाईप शिक्षक संघटनेच्या माध्यमातून जेव्हा काम करत होतो, त्यावेळी आम्ही त्यांना विचारलं, कारण आमच्या अनेक शिक्षकांना, शिक्षणाधिकारी असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, त्यांनी बाबा संघटना तुमची जी आहे ही शासनमान्य आहे का, या संघटना नोंदणीकृत आहे का, तुमच्या संघटनेमध्ये नोंदणी केलेली कार्यकारिणी आहे का, किंवा त्याची घटना आहे का, अशा पद्धतीने ज्यावेळी प्रशासनाकडून आम्हाला काही विचारणा केली त्यावेळी एक कृष्णा इंगळे जे कास्टटाईप कर्मचारी महासंघ चालवतात, तर त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे कागदपत्र बघायला मिळाले नाहीत. मग आम्ही त्यांना विचारलं, तुमच्याकडे जर हे पेपर्स नसतील तर आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांची फार मोठी अडचण होईल, कारण शिक्षक हा बुद्धिमान आहे, हुशार आहे, आणि अशा पद्धतीने बोगस काम करणं हे आमच्या शिक्षकांना पटणारं नाही, आणि भविष्यकाळामध्ये शिक्षक संघटना महाराष्ट्रामध्ये आम्हाला चालवता येणार नाही. आम्ही त्यांना हे स्पष्ट सांगितलं, आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की असं असेल तर तुमची संघटना नोंदणीकृत नसेल तर मला शिक्षक संघटना जी आहे ही नोंदणी करावी लागेल. आणि त्या पद्धतीनं मी 2001 मध्ये अपर कामगार आयुक्त नागपूर यांच्याकडे संघटना नोंदणीकृत केली. नोंदणीकृत केल्यानंतर संघटनेचं नोंदणी प्रमाणपत्र, संघटनेची नोंदणीकृत कार्यकारिणी, संघटनेची घटना, नियम हे त्या ठिकाणी आम्ही सर्व सभासदांना दिले. आणि त्याच्यानंतर संघटनेचं आपण पॅन कार्ड काढलं, संघटनेचं राष्ट्रीयकृत बँकेत खातं काढलं, आणि त्याच्यानंतर संघटनेची वर्गणी जी असते ही संघटनेची वर्गणी कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या वैयक्तिक खात्यावरती टाकू नका, आपण संघटनेची वर्गणी संघटनेच्या खात्यामध्ये जमा करा, अशा आपण सगळ्यांना सक्त सूचना केल्यात. आणि त्याच्यानंतर आपण संघटनेचं राज्य अधिवेशन घेतलं. महाराष्ट्राचं राज्य अधिवेशन जे आपण कोल्हापूरला घेतलं त्याच्यामध्ये जवळपास 15 लाख रुपये खर्च केला आपण, परंतु एवढा खर्च केला असताना सुद्धा त्या खर्चाचा पण आम्ही हिशोब, त्याचं ऑडिट जे आहे तेही सुद्धा आम्ही केलं, ते आपण प्रत्येक सभासदाला आपण ते दिलं. आणि आता आपण संघटनेच्या माध्यमातून ATG प्रमाणपत्र सुद्धा आपण काढतोय. तर तुमचा मुद्दा मगाचा राहून गेला, तर हे कास्टटाईप कर्मचारी महासंघ नावाची जी संघटना आहे ना, ही संघटना मुळात नोंदणीकृत अशी नाही आहे. या संघटनेत 40 वर्ष काम करत होते कृष्णा इंगळे, पण त्यांनी आपल्या संघटनेचं बँकेमध्ये खातं सुद्धा काढलं नाही. स्वतःच्या वैयक्तिक खात्यावरती पैसे घ्यायचे, त्या पैशाचा 40 वर्षामध्ये कृष्णा इंगळे यांनी हिशोब दिलेला नाही. आणि हे सगळी गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर मग आम्ही त्यांना जय महाराष्ट्र केला, किंवा कास्टटाईप कर्मचारी महासंघ अशा बोगस संघटनेमध्ये आपण काम करणार नाही, कारण शेवटी लोकांची विश्वासार्हता महत्त्वाची असते. आणि आम्हाला त्यांना हेच सांगायचं आहे की अशा पद्धती आम्हाला इतर सर्व कर्मचारी बांधवांना हेच सांगायचं आहे की बांधवांनो, तुम्ही अशा कृष्णा इंगळेंच्या नेतृत्वाखाली जी कास्टटाईप कर्मचारी महासंघ जी संघटना आहे, या संघटनेचं कुठलंही नोंदणी नाही आहे, कुठल्याही खात्यामध्ये त्यांचं कुठल्याही संघटनेच्या नावाचं असं खातं नाही आहे, त्यांचं ऑडिट झालेलं नाही, त्यांनी 40 वर्षामध्ये हिशोब दिलेला नाही. तर ह्या मागासवर्गीय समाजातल्या कर्मचाऱ्यांची लूट करण्याचं काम या ठिकाणी होतंय. त्यामुळे अशा गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. संघटनेचे सभासद होत असताना आपण त्या ठिकाणी संघटनेची कोणतीही संघटना असेल कागदपत्र नीट तपासून घ्या, कारण आपण ज्यावेळी कर्मचारी म्हणून संघटनेच्या माध्यमातून एखादं आंदोलन करतो आणि शासनाच्या विरोधात ज्यावेळी एखादी भूमिका घेतो, त्यावेळेला आपली संघटना ही कायदेशीर असली पाहिजे, नोंदणीकृत असलीच पाहिजे, शिवाय ती शासन मान्यसुद्धा असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आज आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व कर्मचारी बंधूंना या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पॅरलर संघटना आहे म्हणता, तुमची महासंघ आहे, अधिकृत आहे, दुसरी पॅरलर संघटना आहे. यात जेव्हा एकाच्या 2 संघटना निर्माण होतात, मग फुटीनंतर आपण महाराष्ट्रामध्ये बघितले, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना, ठाकरेंची सेना, अशी जेव्हा अनेक पक्ष निर्माण होतात किंवा अनेक संघटना होतात, काय नेमक्या समस्या असतात, आणि अशा वेळी खणखणानं म्हणून तुम्ही शिक्षकांसमोर कसं जाऊन त्यांची कामं करता? आपल्याला एक समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आता
तुम्ही म्हटलं की फुटीनंतर एका ठराविक काळानंतर नेतृत्व बदल हा झाला पाहिजे. आम्ही कास्टाफ कर्मचारी महासंघामध्ये ज्यावेळी काम करत होतो तर या कास्टाफ कर्मचारी महासंघामध्ये बरीचशी माणसं सेवानिवृत्त झालेली. म्हणजे आता तुम्हाला सांगितलं ना, कृष्णा इंगळे हे सामाजिक न्याय विभागामध्ये होते आणि ते सेवानिवृत्त होऊन जवळजवळ 20 वर्ष झाली. त्यांचं वय आता काहीतरी 80 वर्ष वय आहे. खरं म्हणजे त्यांनी आता आपला उत्तराधिकारी द्यायला पाहिजे होता, तो त्यांनी उत्तराधिकारी दिला नाही. आणि संघटना ही ज्या पद्धतीने कायदेशीरदृष्ट्या ती रजिस्टर करायला पाहिजे ती सुद्धा केली नाही. आणि त्यामुळं आम्ही ॲक्च्युली खरं म्हणजे हा तांत्रिक मुद्दा आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण बाजूला झालो. परंतु हे होत असताना सुद्धा संघटनेची एक वैचारिक भूमिका असते. तो विचार फार महत्त्वाचा असतो आणि तो विचार जपला पाहिजे आणि तो विचार आपण तळागाळापर्यंत पोहोचवला पाहिजे. आज परिस्थिती काय आहे की आरक्षणाच्या माध्यमातून मागासवर्गीय समाजातले जे घटक आहेत, लोक आहेत, ते नोकरीमध्ये येतात. परंतु त्यांनी एक सामाजिक त्यांची बांधिलकी असते की ही एक मोमेंट आहे, ह्या मोमेंटमध्ये आपण काम केलं पाहिजे. कारण भविष्य काळामध्ये हा जो तळागाळातला आपला वंचित घटक आहे, या वंचित घटकाला आपल्याला सामाजिक न्याय द्यायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर आपण व्हिजन ठेवून काम केलं तर भविष्य काळामध्ये सुद्धा कितीही कास्टाफ नावाच्या संघटना आल्यात किंवा कितीही संघटना जरी आल्यात तरी ज्यांच्याकडे व्हिजन आहे, ज्यांच्याकडे चांगलं नेतृत्व आहे, त्याकडे निश्चितपणे लोक जातील. आणि मला खात्री आहे की आज जवळपास 1 लाख सभासद कास्टाफ शिक्षक संघटनेकडे आहेत. भविष्य काळामध्ये आम्ही 5 लाख सभासद करू. म्हणजे माझं जे व्हिजन जे आहे त्या व्हिजनमध्ये पुढच्या 3 वर्षामध्ये आम्ही कास्टाफ शिक्षक संघटनेचे 5 लाख सभासद या महाराष्ट्रामध्ये करू, एवढं मी आपल्या सर्वांना या माध्यमातून आश्वासन देऊ इच्छितो. सर, 2000 ते 2002-05 मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता माध्यमिक विभागाचा संघटना स्ट्रॉंग होत्या. मग तो अध्यापक संघ, त्याचे नेते खमके होते. त्यावेळी अध्यापक संघ स्ट्रॉंग होता. माणिकराव कोकाटे असतील, याशिवाय उमेश सुकी असतील, शिक्षक परिषदेचे आपले कैलास सुधाकर तावडे असतील, तुम्ही संघटनेचं काम करत होता, गुरुनाथ पेडणेकर असतील, अशा अनेक संघटना होत्या, संजय वेतरेकर वगैरे. आणि ह्या संघटनाचे नेते नेतृत्व करत असताना, काम करत असताना एक शिक्षकांमध्ये त्याच्याविषयी आदर होता, आक्रमक भूमिका होती. मात्र आता संघटना ज्या आहेत ते वाढत चाललेल्या आहेत, खूप संघटना येत आहेत. आणि अशा वेळी शिक्षकांची कामं आहेत, शिक्षक पण थेट संघटनेकडे न जाता कार्यालयाकडे जाऊन ही कामं करून घेत आहेत. यानंतर हा जो बदल झाला आहे, या बदलाबाबत काय सांगाल? याला नेमकं काय जे स्वरूप येते सध्या, ते स्वरूप तुम्ही बघितलेलं आहे, काय वाटतं या संदर्भात? हा प्रश्न सर्व शिक्षकांना अंतर्मुख करणार आहे. कारण बघा, एक काळ होता ज्या काळामध्ये आता तुम्ही ह्या लोकांची नावं घेतली, त्या काळामध्ये शिक्षण चळवळ होती खऱ्या अर्थानं. आणि त्यामुळं ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा आदर केला जात होता आणि या चळवळीच्या माध्यमातून शिक्षकांचे प्रश्न सुटत होते. परंतु या आत्ता अलीकडच्या काळामध्ये, म्हणजे मला वाटतं 2013 नंतरची गोष्ट आहे, 2013 नंतर शिक्षणाधिकारी म्हणून ज्या काही नियुक्त्या झाल्यात किंवा जे काही शिक्षणाधिकारी आलेत 13 मध्ये, 13 नंतर 2013 नंतरच्या सांगतो मला, 2013 नंतर जे शिक्षणाधिकारी आले त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची प्रॅक्टिस हा शब्दच योग्य ठरेल, त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची प्रॅक्टिस सुरू केली. संध्याकाळी 6 नंतर त्यांची कार्यालये सुरू होतात आणि वैयक्तिक पातळीवरती ज्यांची कामं असतात त्या लोकांना ते बोलून घेतात आणि संघटनेच्या लोकांना बाजूला ठेवा, कळलं का, आणि तुम्ही आमच्याकडे या. ही एक नवीन ट्रेंड सुरू झाला. तो एक ट्रेंड सुरू झाला आणि त्याचा तोटा आमच्या शिक्षण चळवळीला, म्हणजे कुठेतरी चळवळ जी आहे ना ती कुठे थांबली असं वाटायला लागतं. तर दुसरं एक कारण बघा, तुम्हाला आठवत असेल, आता परवा आपली शिक्षण मतदारसंघाची निवडणूक झाली. कोकण शिक्षक मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्रात अन्य ही शिक्षण मतदारसंघाच्या निवडणूक, ज्ञानेश्वर म्हात्रे निवडून आले, ज्ञानेश्वर म्हात्रे आले. तर त्या निवडणुकीमध्ये काय झालं हे तुम्हाला माहिती आहे, मला इथं चॅनलवर सांगायला लावू नका, की शिक्षक मतदार जो आहे, ज्याला आपण सुज्ञ म्हणतो, जो समाजाचं प्रबोधन करतो, मार्गदर्शन करतो, शिक्षकाचंच आपण सगळेजण अनुकरण करतो, तर तो शिक्षक मतदारसुद्धा जर जनरल निवडणुकीच्या मतदाराप्रमाणे जर वागू लागला तर मग ह्या चळवळीचं काय होणार, हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे आपण
संघटनात्मक काम पातळीवरती काम करत असताना आमच्यासारख्या संघटनेच्या नेत्यांना दोष देण्यापेक्षा शिक्षकांनी सुद्धा आपली जबाबदारी ओळखली. मी थोडं रोखतोय, ही जी काय चळवळ सुरू झालेली होती म्हात्रेंच्या निवडणुकीमध्ये जे काय झालं, तुम्ही म्हणताय, तुम्ही जे आरोप करताय, याची सुरुवात आधीच्या निवडणुकीमध्ये झालेली होती, जेव्हा विद्यमान त्यावेळेचे आमदार जे निवडून आलेले होते, बाळाराम पाटील निवडून आलेले होते, आणि शिक्षक परिषदेमध्ये जे बंड झालेलं होतं, रामनाथदादा मोतेंची बंडखोरी आणि अधिकृत उमेदवार असलेले वेणुनाथ कडू यांच्यामधली जी लढाई, आणि त्यावेळी ज्ञानेश्वर म्हात्रे लढलेले, या चौरंगी लढतीमध्ये त्याच वेळी 6 वर्षापूर्वी हे सगळे पडसाद पाहायला मिळाले होते. त्यावेळी नेमकं काय घडलेलं होतं? निश्चित तुम्हाला एक सांगतो का, की शिक्षक आमदार आहे ना, हा शिक्षण चळवळीतून जायचा. म्हणजे जी पूर्वीची नावं असतील, रामनाथदादा मोते असतील, ठीक आहे, आपण त्यांच्या वैचारिक भूमिका वेगळ्या आहेत, आमच्या वैचारिक भूमिका वेगळ्या आहेत, परंतु ते शिक्षण चळवळीतून आलेत. त्याच्यानंतर काय झालं की ज्यांचा या शिक्षण चळवळीशी किंवा शिक्षण क्षेत्राची काही संबंध नाही अशी माणसं, म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हटलं ना की पाकिटं वाटून काही माणसं अशी निवडून आली, आणि ती सुरुवात खरं आमच्या म्हणजे बाळाराम पाटील आमदार झाले तिथून ती सुरुवात झाली, तो ट्रेंड. आणि ह्याला काही अंशी जबाबदार आहे की शिक्षक संघटनेमध्ये ते 2 गट पडले, रामनाथदादा मोते आणि ते, त्यामुळं कुठेतरी त्यांना फायदा मिळाला. आणि तिथून मग शिक्षण चळवळीतून जे नेतृत्व पुढे येत होतं शिक्षक आमदार म्हणून, ते कुठेतरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. आज सगळीकडे सर्व महाराष्ट्रामध्ये शिक्षक हा शिक्षक आमदार होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचं कारण या सगळ्या गोष्टी आहेत, बरीच त्याच्यावरती आपल्याला चर्चा करता येईल. गंभीर आरोप करताय, पाकिटं घेऊन मतदान केलं गेलं असा शिक्षकांवर थेट आरोप तुमचा अनुभव आहे. नेमका हा गंभीर आरोप करताना खरोखरच शिक्षक पाकिटं घेऊन मतदान करतात आणि त्याचे रिझल्ट प्लस येतात, काय वाटतं आपल्याला? नाही, असं मी म्हणत नाही आहे, परंतु बऱ्याच शिक्षकांची कुजबूज आणि आमच्याकडे आलेल्या ज्या काही चर्चा आहेत, तुमच्या माध्यमांकडूनच आलेल्या चर्चा आहेत, की ही जी काय पाकिट संस्कृती सुरू झालेली आहे सध्या, ही थांबली पाहिजे, ही बंद झाली पाहिजे, आणि शिक्षण चळवळ वाढली पाहिजे. आणि या चळवळीतून मग नेतृत्व पुढे यायला पाहिजे. आणि शिक्षक आमदार जो आहे, म्हणजे मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनाकार आहेत, त्यांनी विधान परिषदेमध्ये शिक्षक आमदारच का नेमलेत, इतर कुठले डॉक्टर, इंजिनियर्स हे काय नाही आमदार होऊ शकत, तर शिक्षक आमदारच का त्याकडे झाला पाहिजे. तर शिक्षकाला सामाजिक प्रश्नांची चांगली जाण असते आणि समाजाशी त्याची नाळ जोडलेली असते. आणि असा जर शिक्षक वर्ग वरिष्ठ सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये गेला, तो तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्या सभागृहामध्ये मार्गदर्शन करू शकतो, हा त्याचा हेतू होता. पण या सगळ्याला अलीकडे हरताळ फासली गेलेली आहे. फार वाईट वाटतं, पण भविष्य काळामध्ये नवीन येणारी पिढी जी आहे ह्याच्यावरती विचार करेल आणि हे चित्रसुद्धा भविष्य काळामध्ये निश्चितपणाने बदलेल. कोकणच्या दृष्टीने विचार करता कोकण पदवीधर मतदारसंघ आणि कोकण शिक्षक आमदार, असे 2 आमदार आपल्याला कोकणाला लाभले आहेत. आता ज्ञानेश्वर म्हात्रे निवडून गेलेत, दुसरे आमदार जे आपले आहेत त्यांची टर्म आता संपते, जे डावखरे आहेत त्यांची जूनमध्ये टर्म संपते, त्याची निवडणूक होईल. परंतु शिक्षण दृष्ट्या विचार करता त्यावेळेचे प्रश्न, कैलासशी बापट बघितले, आमदार अशोकराव मोडक बघितले, त्याच्यानंतर हल्ली जे स्वर्गवासी झालेले ते रामनाथ कैलासचे मोते सर बघितले. यांचं जे काम होतं, हे काम कुठेतरी आता तसं दिसत नाही. 3 महिन्यातून एक सविचार सभा घ्यायची, डेप्युटी डायरेक्टरकडे सभा व्हायची, दर महिन्याची 2 महिन्यात त्यांची सभा व्हायची. परंतु असे आता प्रश्नच जे आहे ते प्रश्न त्या पातळीवर सुटत नाही आहेत. आमदार पण त्याला एक राजकीय स्वरूप सगळं येतं. काय वाटतं त्यावेळेच्या आमदारामध्ये आणि आताच्या आमदारांमध्ये काय फरक आहे, आणि यासाठी तुम्ही काय करणार आहात? शिक्षण क्षेत्रामध्ये या आमदारांचा निधी असेल किंवा फंड असेल जो मिळाला पाहिजे किंवा त्यांनी झोकून दिलं पाहिजे, असं कधी होत नाही. काय भूमिका असेल तुमची? नाही, आता मी ह्या विषयावर मी बोलू शकत नाही, कारण शेवटी कसं आहे, ते आमदार जे आपण निवडून दिले, जनतेने जे निवडून दिलेले आहेत त्या आमदारांचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. शेवटी कसं आहे, आपल्या शिक्षकांनी निवडून दिलेले आमदार आहेत. आता त्यांनी काय करावं, कसं काम करावं, हा त्यांनी आत्मपरीक्षणाचा विषय आहे तो. परंतु एक सामान्य शिक्षक म्हणून आपल्या काही अपेक्षा आहेत की जे आत्ता आमदार महोदय आहेत, मग ते पदवीधर असतील किंवा शिक्षक आमदार असतील, यांनी प्राधान्यानं शिक्षकांचे जे धोरणात्मक प्रश्न जे आहेत
त्या धोरणात्मक प्रश्नांवरती त्यांनी काम केलं पाहिजे. म्हणजे काय तर जी पॉलिसी म्हणजे महाराष्ट्र शासन जी काय शिक्षणाविषयी जी काय पॉलिसी तयार करते ती पॉलिसी एक चांगली पाहिजे. म्हणजे आता तुम्ही बघा ना की 1000 पटसंख्या असेल तर तुम्हाला प्रयोगशाळा सहाय्यक मिळेल किंवा तुम्हाला ग्रंथपाल मिळेल किंवा 100च्या आतमध्ये तुमची पटसंख्या आली की तुमचा मुख्याध्यापक नाही शाळांना. ही काय पॉलिसी असू शकते का? म्हणजे मग त्या मुलांनी काय प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करायचेच नाहीत का ज्यांची पटसंख्या 1000च्या आत आहे? तर या ज्या काही पॉलिसीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील, त्यांनी योग्य ती भूमिका तिथे मांडली गेली पाहिजे. शिक्षण सेवकांच्या भरतीच्या बाबतीमध्ये सुद्धा आता आपण पाहतोय पवित्रा पोर्टलच्या माध्यमातून भरती होते, परंतु याच्यामध्ये सुद्धा पोर्टलमध्ये सुद्धा ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर केल्या पाहिजेत. किंवा रोस्टर जे आपण म्हणतो ना त्या रोस्टरच्या तपासणीच्या बाबतीमध्ये योग्य वेळी ते तपासून घेतलं असतं तर एव्हाना भरती व्हायला पाहिजे होती. आत्ता आचारसंहिता मला वाटतं लोकसभेची जवळ आलेली आहे, त्याच्या अगोदर भरती होणं गरजेचं आहे. तर या बाबतीमध्ये संबंधित जे आमदार आहेत आपले त्या आमदार महोदयांनी काम केले पाहिजे. आपल्याकडे ज्ञानेश्वर म्हात्रे खूप चांगला आमदार आहे, धडपड करतायत चांगल्या पद्धतीने. मला आशा वाटते की ते चांगलं काम करतील. आमदारांवर तुम्ही निधी जो आहे आमदारांचा, खरं तर घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना निर्मिती केली, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, प्रत्येक जे झोन आहेत, विभाग आहेत, या प्रत्येक विभागाला दिले. खरं तो त्यांचा निधी जो आहे शिक्षक आमदारांचा किंवा पदवीधर आमदार तो शाळांना मिळाला पाहिजे, भौतिक सुविधा मिळायला पाहिजे. खरंच निधी हा मिळतो ही राजकीय पक्ष तो निधी अन्य कामासाठी वापरतात? काय वाटतं आपल्याला? कसं आहे आता निधीच्या बाबतीत जर तुम्ही बोललात तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं तेच होतं की पूर्वी कसं व्हायचं शिक्षण चळवळीतले शिक्षक आमदार असायचे. आता कसं आलं आता की जे शिक्षक आमदार असतील किंवा पदवीधर आमदार असतील ते एका पक्षाचे असतात आणि पक्षाचा अजेंडा हा त्यांना शेवटी राबवावा लागतो. त्यामुळं निधीच्या बाबतीमध्ये प्राधान्यक्रमाने शिक्षणासाठी शैक्षणिक शाळांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी ज्या काय उपयुक्त अशी काय साधनं जी आहेत त्यासाठी तो निधी खर्च केला पाहिजे. रस्ते असतील किंवा इतर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील त्यासाठी हा निधी निदान किमान या आमदाराने तरी वापरू नये. परंतु काही प्रमाणात पक्षीय पातळीवरती कुठेतरी ह्या निवडणुका झाल्यामुळे हा परिणाम दिसतोय. पण मला वाटतं बघूया भविष्यकाळामध्ये म्हणजे ज्ञानेश्वर म्हात्रेंनी तरी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे बाबा की आपला सगळा निधी आपण शिक्षणावरतीच खर्च करू. बघूया भविष्यकाळामध्ये काय होतं. मागच्या निवडणुकीमध्ये निरंजन डावखरे उभे असताना तुम्ही थेट संजय मोरेंना पाठिंबा दिला होता. आताचे मुख्यमंत्री तेव्हाचे नगरविकास मंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, आणि तुम्ही कणकवलीत वैभव नाईकांच्या बंगल्यावर थेट पाठिंबा दिलेला होता शिवसेनेला. आकाश तांबे हा बेधडक बिंदास माणूस मानला जातो. नेमकं काय कारण होतं त्यावेळी तुम्ही पाठिंबा देण्याचं? कारण डावकरेसारखं तुमच्यात एक सपोर्टिंग आमदार तुम्हाला मिळत असताना संजय मोरेंना पाठिंबा दिला नाही. ॲक्च्युली डावकरे साहेब ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळी आम्ही त्यांना सहकार्य केलं होतं, पण त्यांनी ज्यावेळी भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला, शेवटी कसं असतं की इथं आम्ही विचारांची लढाई असते आणि आमचा जो विचार आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा जो विचार जो आहे तो कधी न जुळणारा विषय. म्हणजे आमचा संघर्ष जो आहे की आमची जी चळवळ जी आहे ही RSS किंवा भाजप या विचारांच्या विरोधातच राहिलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच आम्ही त्यावेळीसुद्धा भाजपच्या विरोधात स्ट्रॉंग उमेदवार म्हणून आपण त्या ठिकाणी भूमिका घेतलेली होती आणि आजही आमची भूमिका ही निश्चितपणानं भाजपच्या विरोधातच असणार आहे. तुम्ही म्हणता भाजप किंवा RSSच्या विरोधात, परंतु ज्ञानेश्वर म्हात्रे तर थेट भाजपचे उमेदवार होते कालच्या वेळी. त्यावेळी तुम्ही कसं काय नाही? आता ते तुम्ही म्हणताय तर बरोबर आहे. त्यावेळी असं झालं होतं की ज्ञानेश्वर म्हात्रेंनी 6 वर्ष जे काम केलं होतं त्यावेळी ते महाआघाडीमध्ये होते ते 6 वर्ष त्यांनी काम केलं आणि ज्यावेळी शिवसेनेमध्ये 2 भाग झाले आणि शिवसेनेमध्ये 2 भाग झाल्यानंतर आम्हाला वाटत होतं त्यांना शिवसेनेकडूनच तिकीट मिळेल, पण तसं झालं नाही. त्यांना तिकडून मिळालं, भाजपकडून मिळालं. परंतु आम्ही त्यांना शब्द दिलेला होता सुरुवातीलाच आणि आम्ही शब्द दिले असल्यामुळे आम्ही शब्दाचे पक्के आहोत. ठीक आहे, आम्ही त्यांना शब्द दिले असल्यामुळे आम्ही त्यांना एकदाच सांगितलं की आम्ही तुम्हाला दिलेल्या शब्दामुळे तुम्हाला तडजोड करा निश्चितपणे. पण आम्ही शब्द दिलेले असताना सुद्धा काही गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्यात की तुम्हाला आम्ही काही अटी आणि शर्तीवरती आम्ही तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा देऊ, परंतु आम्ही भाजपच्या कुठल्याही व्यासपीठावरती
येऊन तुमचा काय प्रचार करणार नाही. आणि तशा पद्धतीने आम्ही ज्ञानेश्वर म्हात्रेंचा प्रचारसुद्धा केलेला नाही. ज्ञानेश्वर म्हात्रे सर निवडून आले, आमदार आहेत आता. खरं तर भाजप ही जागा परिषदेला देते प्रत्येक वेळी शिक्षक मतदारसंघाचे, परंतु यावेळी त्यांनी थेट भाजपने लढवली. म्हात्रे सर निवडून आले, पदवीधरची आता निवडणूक होते. वेणुनाथ कडू इच्छुक होते, त्यांची समजूत काढण्यात आली आणि भाजपचा उमेदवार जरी निवडून आला. यानंतर म्हात्रे जरी भाजपच्या तिकडावर निवडून आले ज्ञानेश्वर म्हात्रे, तर नवीन संघटना त्यांनी काढली, अजून एका संघटनेचा भर पडलाय. काय वाटतं तुम्हाला? ते मी नाही सांगू शकत, कारण कसा विषय आहे हा. प्रश्न तुम्ही म्हात्रे सरांना विचारलेला बरं. म्हणजे याच्यावर पण तुम्ही जी त्यांची जवळीक आहे, अजून एक संघटना वाढली. म्हात्रे सर तर स्ट्रॉंगली काम करतायत कोकणामध्ये. काय वाटतं या संदर्भात? नाही, आता कसं आहे बघा, लोकशाही आहे शेवटी. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण स्वतंत्र आपली शिक्षक संघटना असावी. कदाचित म्हात्रे साहेबांचा सुद्धा तो विचार असेल की पक्षीय राजकारणापासून थोडंसं दूर जाण्यासाठी त्यांनी तसा प्रयत्न केला असेल. चांगली गोष्ट आहे, त्यांना शुभेच्छा आहेत त्यांच्या. जून 2024ला पदवीधरची निवडणूक होते. आकाश तांबे उमेदवार पाहायला मिळतील पदवीधर मतदारसंघासाठी? नाही, असा काहीच विचार नाही आहे. म्हणजे सध्या तरी आमच्या संघटनेमध्ये या विषयावर काही चर्चा नाही आहे. परंतु भविष्य काळामध्ये, एवढ्या लवकर तर काय नक्कीच नाही, परंतु भविष्य काळामध्ये तुम्ही जे काय सांगताय त्या गोष्टीचा आम्ही विचार करू. कारण आम्हाला भविष्य काळामध्ये एक चांगलं शिक्षक आमदार पाहायचे आहेत भविष्य काळामध्ये. त्या दृष्टिकोनातून विचार भविष्य काळात करू, सध्या तरी नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उमेदवार कोणच दिसत नाही. एक सुधाकर तावडे 2003 पर्यंत त्यांनी मागणी केलेली होती 2003च्या निवडणुकीत, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. मोते सरांना उमेदवारी मिळाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुठच्याच शिक्षकाला किंवा अन्य नेत्याला पदवीधर असेल किंवा शिक्षक याची उमेदवारी मिळत नाही. कारण काय, ठाण्यात मोठ्या प्रमाणात मतदान आहे. काय वाटतं तुम्हाला, कोकणातला आमदार होण्यासाठी काय ते नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे असं शिवसेनेचे पण प्रयत्न होते, परंतु तशी नोंदणी झाली नाही पदवीधरची. अजूनही नोंदणी बरेच पदवीधर नोंदणीसाठी जे आहेत यांची झालेली नाही. काय वाटतं तुम्हाला, कोकणातून, तळ कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आमदार जाण्यासाठी? नाही, हा विषय कसा असतो, शेवटी हे अर्थमेटिक कॅल्क्युलेशन्स आहेत. आणि ते जर तुम्ही पाहिलं तर आपल्या सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामधलं जे मतदार जे आहेत त्यांची संख्या पाहिली तर कुठलाही पक्ष म्हणून म्हटलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या उमेदवाराचा विचार करत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरंच खूप हुशार माणसं आहेत. म्हणजे आता आपले शिक्षण मंत्रीच घ्या, की मला सांगायला खूप कौतुक वाटतं की विलासराव देशमुख तुम्हाला आठवत असेल बघा, विलासराव देशमुख शालेय शिक्षण मंत्री होते. विलासराव देशमुख शालेय शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी जे काम केलं, त्यांचा जो एक ठसा मुख्यमंत्री म्हणून त्याचा ठसा आजही आहे. म्हणजे उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुखकडे पाहिलं जातं. तसं शालेय शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा विलासराव देशमुख यांनी खूप चांगलं काम केलं होतं. त्याच्यानंतर आज दीपकबाई केसरकर यांचं नाव आपण प्राधान्यक्रमाने घेतलं पाहिजे. त्यांचा पक्ष कुठलाही हा महत्त्वाचा भाग नाही आहे, परंतु दीपकबाई केसरकर यांनी जे गेल्या दीड वर्षामध्ये जे काही निर्णय घेतलेले आहेत ते खरोखर चांगले आहे. म्हणजे आता भरतीसुद्धा होते, पोर्टलच्या माध्यमातून भरतीसुद्धा होते. हे चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतलेले आहेत आणि अतिशय सुसंस्कृत सभ्य हे कोकणाला एक चांगलं बुद्धिजीवी आपण म्हणतो ना नेतृत्व, जसं बॅरिस्टर नाथपै असतील, मधु दंडवते असतील, सुरेश प्रभू असतील, यांची एक परंपरा होती आणि ती परंपरा कुठेतरी आम्हाला खंडित होते की काय असं वाटत होतं. आणि दीपकबाईंच्या स्वरूपाने एक चांगलं नेतृत्व मिळालं, त्यामुळे आमच्या कोकणाची मान आज खूप म्हणजे उंचावली आहे. सर, फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना पदवीधरच्या निवडणुकीमध्ये मागच्या जे डावकरे भाजपकडून लढले, शिवसेना पण थेट लढली, संजय मोरे जे उमेदवार होते थेट लढत झाली आणि सत्तेतील दोन्ही पक्ष लढले, डावकऱ्यांचा विजय झाला. आता तर सगळी समीकरणं बदललेली आहेत. 2024ला जूनमध्ये डावकरे हे भाजपकडून लढणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. संजय मोरे पण शिंदे गटामध्ये आहेत. अशा वेळी काय वाटतं तुम्हाला, तगडा उमेदवार डावकऱ्यांच्या विरोधात कोण असेल आणि तुम्हाला शिवसेना असेल म्हणजे उद्धव ठाकरेंची उभाटा सेना आहे यांच्याकडून किंवा राष्ट्रवादीकडून काय ऑफर वगैरे आहे का? नाही, सध्या तरी काहीच नाही आहे आणि सध्याचं राजकारण हे खूप अस्थिर आहे. म्हणजे इतकी राजकीय अस्थिर परिस्थिती गेल्या 20-25 वर्षामध्ये पाहिली नाही.
त्यामुळे सगळं अनिश्चित आहे आणि हा जो राजकीय प्रश्न आहे जो आहे त्याचं मलाही काही आकलन झालेलं नाही आहे. त्यामुळे आपण पुढच्या विषयावर बोलूया. सर, महत्त्वाचा प्रश्न, शालार्थ आयडी जेव्हा 52 शिक्षकांचा प्रश्न निर्माण झाला त्याच्यावर तुमच्यावर अनेक आरोप झाले, तुमच्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला, तुम्ही 42 ते 52 शिक्षकांना च्या विरोधात उभे ठाकले गेलात. नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे अजूनपर्यंत समोर आलेलं नाही. नेमकी वस्तुस्थिती काय होती? तुम्हाला मी एक सांगू का की ज्यावेळी म्हणजे शालेय शिक्षणमध्ये ज्या मान्यता वैयक्तिक शिक्षण सेवकांच्या मान्यता दिल्या जातात त्या मान्यतांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो आणि त्या मान्यतांचे दरसुद्धा महाराष्ट्रामध्ये ठरलेले आहेत. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच प्रकार झाला होता 2019मध्ये आणि यामध्ये असं झालं होतं आपल्या जिल्ह्यामध्ये मागासवर्गीयांचा रोस्टर असेल किंवा शाळेमध्ये शिक्षकांची पदं नाही आहेत आणि नेमणुका झालेल्या आहेत. तर अशा बऱ्याच ठिकाणी ज्या अनियमित नियुक्त्या होत्या त्यांना तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराच्या मार्गानं मान्यता दिली होती. आणि तुम्ही मगाशी म्हटलात की एवढ्या संघटना आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत परंतु त्या विरोधामध्ये कोणीच भूमिका घेतलेली नव्हती. प्रथमतः आम्ही कास्टाफ शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही ती भूमिका घेतली. उपसंचालक असतील किंवा महाराष्ट्राचे शिक्षण आयुक्त असतील आपण त्यांच्याकडेही मांडलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने अनियमित नियुक्त्या झालेल्या आहेत आणि त्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराच्या मार्गानं मान्यता दिलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये असं होतं की हा प्रश्न जो होता हा प्रश्न धोरणात्मक होता आणि त्यात काय चूक होता अशातला काय भाग नाही. परंतु काय असतं मग व्यक्तिगत पातळीवरती जो हा विषय काही लोकांनी चर्चा केली की बेरोजगारांचं काय. खरं म्हणजे कसं असतं की एखादी ज्यावेळी आपण भरती करतो त्या भरतीचे काही निकष असतात. त्या भरतीमध्ये पद उपलब्ध असलं पाहिजे, त्या भरतीमध्ये बिंदू नामावलीनुसार तो कुठल्या प्रकारचा बिंदू येतो म्हणजे रोस्टर आपण म्हणतो ते असलं पाहिजे आणि त्या भरतीचं एक मेरिट असतं, ते मेरिटप्रमाणे ती भरती व्हायला पाहिजे. असं काही होत नसेल आणि जर चुकीच्या पद्धतीनं माणसं जर रिक्रूट होत असतील आणि त्यांना शासनाची मान्यता मिळत असेल तर ते आपल्या शिक्षण क्षेत्रासाठी नुकसानीचं आहे, फायद्याचं नाही आहे. आणि त्याच्यावरती पहिल्यांदा आम्ही आवाज उठवला. परंतु तुम्हाला सांगू का मी की महाराष्ट्रामध्ये प्रशासन जे आहे शिक्षण क्षेत्रामधलं ते इतकं भ्रष्ट आहे की माझा असा समज होता की शिक्षणाधिकारीच फक्त भ्रष्टाचार करतात, पण तसं नाही आहे. आम्ही ह्याचा आवाज वरपर्यंत उठवला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ही सिस्टीमच पूर्णपणे त्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेली आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं की आम्हाला असं वाटायला लागलं आम्ही खरं हा संघर्ष केला सामाजिक प्रश्नासाठी असेल परंतु त्याचा फार आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळालं नाही आहे. अजूनही अशा अनियमित नेमणुका ज्या केलेल्या आहेत त्या नियमित आहेत, त्या नियमित केल्या जातात. लोक कोर्टात जातात आणि हायकोर्टामध्ये नैसर्गिक न्यायतत्वावरती त्यांना मान्यता दिली जाते आणि हायकोर्टामध्ये गेल्यानंतर हे शिक्षणाधिकारी जे असतात किंवा डेप्युटी डायरेक्टर असतात ते हायकोर्टामध्ये आपल्याला काय म्हणणंही देत नाहीत. ते सगळं त्यांचं सेटिंग असतं आणि त्यामुळे मग ते लोक सुटतात. पण ज्या होत्या 42 ते 52 होत्या, काही जणांना त्याच्या शालार्थ आयडी मिळाले परंतु काही जे हँगिंग लटकले त्यांना त्याचा खूप त्रास झाला, त्यांना कोल्हापूरची वारी करावी लागली. तर डेप्युटी डायरेक्टरकडे तुम्ही सुनावणीला दुसऱ्या वेळी गेलेला, त्यानंतर पण त्या रिजेक्ट केल्या गेल्या. शेवटी त्यांना कोर्टाची फेरी मारून ते करावं लागलं. जर तुम्ही काही लोकांना जर देत असाल ते कुठच्या निकषावर दिल्या गेल्या आणि जर रिजेक्ट झाले होते ते कुठच्या निकषावर, याच्याकडे तुम्ही संघर्ष म्हणून काय केला होता? एक बघा, एक लक्षात घ्या, कोर्ट ही एक वेगळी व्यवस्था आहे आणि शालेय शिक्षणाचं जे प्रशासन आहे म्हणजे शिक्षणाधिकारी असतील किंवा त्यांचे उपसंचालक असतील ही एक वेगळी व्यवस्था आहे. आता तुम्हाला सांगितलं की शिक्षणाधिकारी किंवा किंवा डेप्युटी डायरेक्टर ह्या व्यवस्थेमध्ये खूप भ्रष्टाचार आहे. त्याच्या माध्यमातून काही लोकांना दिलासा मिळाला म्हणजे चुकीच्या कामांना. पण कोर्टात गेल्यानंतर काय होतं, कोर्ट काय म्हणतं की शिक्षणाधिकाऱ्याने मान्यता एकदा दिली की तो कर्मचारी कायम झाला. तुम्ही मान्यता देण्याचे अधिकार कोणाला आहेत? शिक्षणाधिकाऱ्यांना. पण शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्यता दिली मग तिथं काय पद नसेल की तर रोस्टरच्या अगेन्स्ट केली असेल तरी ते कोर्ट म्हणतं की मान्यता दिलेली आहे, त्याला निर्णय झालेले असे निर्णय झालेले आहेत. मग मला प्रश्न असा आहे, जर शिक्षणाधिकाऱ्याने एकदा नियुक्ती दिल्यानंतर सरकारने शालार्थ आयडी डेप्युटी डायरेक्टर यांच्याकडे जो निर्माण केला आहे तो घेतल्याशिवाय वेतन होत नाही, हे दुसरं जे कुरण असं वाटत नाही तुम्हाला निर्माण केलेलं? कारण तुम्ही म्हणता आरोप करता की
शिक्षणाधिकारी मान्यता देताना चिरीमिरी घेतात आणि पुन्हा शालार्थ आयडी द्यावा लागतो. हे एक कुरण संपल्यानंतर डेप्युटी डायरेक्टरांच्या तिथलं दुसरं शालार्थ आयडीसाठी कुरण, असं वाटत नाही आपल्याला? नाही, आता काय झालं लक्षात घ्या. पूर्वी हा शालार्थाचा जो विषय जो होता ना, तो डायरेक्टरकडे होता, म्हणजे शिक्षण संचालक पुणे यांच्याकडे होता. आणि पूर्ण महाराष्ट्रातले सगळे प्रस्ताव ते पुण्याला जायचे आणि त्या शालार्थामध्ये खूप विलंब व्हायचा. आणि म्हणून मग आम्ही संघटनांनी मागणी केली की तुम्ही ते उपसंचालकांकडे द्या. मग उपसंचालकांकडे दिल्यानंतर त्यांना मग ते एक संधीच मिळाली, कळलं का. आणि हे सगळं पुन्हा ते चालू झालं. मग आम्ही संघटनेच्या माध्यमातून तत्कालीन शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब त्यांच्याकडे एक भूमिका मांडली की हे कधी थांबणार, कारण हा शिक्षण सेवकांच्या मान्यतेचा प्रश्न, त्यांचा शालार्थ याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो आणि अनियमितता खूप मोठ्या प्रमाणात आहे. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सिस्टीममध्ये सुधारणा झाली पाहिजे. आणि म्हणून मग ती पवित्रा पोर्टल प्रणाली जी आहे ना, ती यासाठी झाली की शिक्षणाधिकाऱ्यांकडे आता त्याच्यात काही राहिलेलं नाही. म्हणजे शिक्षणाधिकाऱ्यांकडे मान्यता विषय राहिलेला नाही किंवा संस्थाचालकांकडे सुद्धा जे शासनाकडून जी आता भरती होईल पवित्र पोर्टलने ती क्लिअर होईल आणि तात्काळ पगार चालू होतील शिक्षण. निश्चितपणे. आता शालार्थ विषयच नाही ना, पवित्र पोर्टलमध्ये शालार्थ विषय नाहीच आहे, संपला. मी तुम्हाला एक खोचक प्रश्न विचारतो, कारण तुम्ही संघटनेचे अध्यक्ष म्हणून. ह्या सगळ्या चिरीमिरीचे प्रकार होत होते, 52 जणांचा प्रश्न होता आणि काय, अशा वेळी तुम्ही जुने कार्यकर्ते आहेत संघटनेचे, तुमची संघटना किंवा जिल्ह्यातल्या इतर संघटना, माध्यमिक संघटना ह्या नेमक्या काय करत होत्या? का विरोध झाला नाही अशा वेळी? आणि कोकणातला जो सुपुत्र आहे, विशेषतः जो शिक्षक म्हणून लागतो, गरीब बिचारा असतो, संस्थाचालकांना लाखो रुपये द्यावे लागतात, नंतर शिक्षण विभागामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना चिरीमिरी, आणि यानंतर पुन्हा पवित्र पोर्टलसाठी पैसे, कुठून पैसा आणणार? तुम्ही का विरोध केला नाही? एक लक्षात येतोय का तुमच्या की भरती प्रक्रिया जी आहे ही पारदर्शक झाली पाहिजे, याच्यामध्ये काय दुमत आहे का तुमचं? 100% बरोबर आहे. बेरोजगारी हा वेगळा विषय आहे. म्हणजे इथल्या भूमिपुत्राला नोकरी मिळाली पाहिजे, आपण मान्य करूया. पण इथल्या भूमिपुत्राला नोकरी मिळत असताना ती त्याच्या गुणवत्तेने मिळाली पाहिजे, ती त्याच्या प्रवर्गाच्या बिंदूप्रमाणे त्याला ती नोकरी मिळाली पाहिजे. एखाद्या मागासवर्गीयाची जागा असेल आणि त्या ठिकाणी जर एखाद्या खुल्या प्रवर्गातला उमेदवार ती नोकरी मिळत असेल तर हे सुद्धा सामाजिक अन्यायकारक गोष्ट आहे. हे पण चुकीचे आहे ना. मग बेरोजगार तर सगळेच आहेत. त्यामुळे तुम्ही तो प्रश्न नीट समजून घ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे, याच्याशी काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु हे मिळत असताना इतर कुणावरही अन्याय होता कामा नये, यासाठी सुद्धा आपण खबरदारी घेतली पाहिजे. म्हणजे सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे वाटचाल केली पाहिजे. त्याच्या अनुषंगी एक प्रश्न येतो आणि पुढे जातोय मी. खरं तर वर्षाताई गायकवाड तेव्हा शालेय शिक्षण मंत्री होता, विद्यमान शिक्षण मंत्री दीपक भाईंनी खरं तर त्यांना पत्र लिहिलेलं होतं, माझ्या जिल्ह्यातील हे शिक्षक आहे, तो खरा प्रश्न सुटला पाहिजे. पण त्यांना तो सोडवता आला नाही, प्रश्न रेंगाळत राहिला. आणि दीपक भाईंनी केलेले प्रयत्न काय सांगाल? खरोखरच त्यांनी त्यांच्याकडे प्रयत्न केलेले होते, काय वाटतं तुम्हाला? नाही, आता ते मला काय माहितीच नाही त्यांनी साहेबांनी काय पत्र दिलं होतं त्यावेळी. कसं असतं की शेवटी आपल्या जिल्ह्यातले शिक्षक बांधव आहेत, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, ते नोकरीला लागल्या पाहिजे, हा लोकप्रतिनिधींचा विचार असतो, तो सारासार विचार आहे. सर, महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही राज्याचे अध्यक्ष झालात, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता अनेक संघटना आहेत, त्याच्यामध्ये स्ट्रॉंगली शिक्षक भारती संघटना, जी संजय वेतोरेकर जे जिल्हाध्यक्ष आहेत, काही महिन्यात ते निवृत्त होत आहेत. परंतु पूर्वीचा अध्यापक संघ होता, त्याचा फ्लो होता, तो कमी होत गेला, शिक्षक भारती वाढली. तावडेंची शिक्षक परिषद होती, ती पण आज आहे. परंतु शिक्षक भरती ज्या पद्धतीने वाढलेले आहेत, मराठा महासंघ आहे, दिनेश माडगूत यांची नवीन संघटना आहे, तुमची काष्टावेक संघटना आहे, अजून काही संघटना आहे, शिक्षकेतर कर्मचारी संघटना आहे, आपले तर्फे सरांची जी मुख्याध्यापक संघटना आहे, अनेक संघटना आहेत. शिक्षक भारती एवढी स्ट्रॉंगली वाढली, युवक वर्ग पण त्यांच्यासोबत आहे, काय कारण असेल, काय तुम्हाला वाटतं? आणि तुम्ही संघटना मजबूत करण्यासाठी काय प्रयत्न असतील तुमचे? शिक्षक भारतीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मुळात कसं आहे की शिक्षक भारतीचे विद्यमान शिक्षक आमदार जे कपिल पाटील जे आहे, कपिल पाटलांचं सभागृहातले जर तुम्ही भाषणं बघितलीत तर निश्चितपणे कपिल पाटलांच्या सभागृहातली जी भाषणं असतात ती प्रभावित करणारी असतात. कारण कपिल पाटील महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नांवरती, म्हणजे सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांवरती कपिल पाटील आपला आवाज उठवतात. आणि तो एक भाग आहे. दुसरं असं आहे की त्यांनी
मग त्यांचं तुम्ही बघितलंस की सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचे तुम्हाला तिथे फोटो दिसतील आणि त्यामुळे बरेचसे बांधव जे आहेत ते तिकडे आकर्षिले जातात की त्यांना तसं वाटतं की आपल्याला ह्या विचारधारेवरती काम करायला आवडतं किंवा बेतोरेकर सरांचं नेतृत्वसुद्धा निश्चितपणानं चांगलं आहे असं म्हणायला पाहिजे. हे सगळं आहे त्यामुळे तिकडे ओढ आहे. परंतु एक सांगतो तुम्हाला की एखाद्या म्हणजे भाषण हा विषय बाजूला ठेवा, परंतु विचारांवरती काम करण्यासाठी एक भूमिका घ्यावी लागते. अशी भूमिका शिक्षक भारतीकडून कधीही घेतली गेली नाही. म्हणजे आत्ता आम्ही तुम्हाला सांगितलं की मागासवर्गीयांच्या अनुशेषाबाबत किंवा आत्ता राज्यामध्ये मागासवर्गीयांचा पदोन्नतीचा प्रश्न आहे. माननीय कपिल पाटील हे चांगले वक्ते आहेत, सभागृहामध्ये खूप चांगले बोलतात, परंतु मागासवर्गीयांच्या पदोन्नतीच्या प्रश्नांवरती कपिल पाटील किंवा शिक्षक भारतीने एकही आंदोलन केलं असेल तर मला सांगा. एकही आंदोलन त्यांनी या विषयावरती केलेलं नाही आहे, कळलं का? आणि त्यामुळे या सर्वांचा विचार सर्व शिक्षकांनी करावा. त्यांचा फ्लो फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता दिसतोय, मुंबईमध्ये आहे, पण कोकणचा विचार करताना त्यांचा रत्नागिरी, रायगड, ठाणे याच्यामध्ये कुठेतरी दिसत नाही. शिक्षक भारती आपल्या फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आहे. रत्नागिरीमध्ये शिक्षक भारती कुठंच नाही आहे. रायगडमध्ये पण शिक्षक भारतीचं नाही आहे काय, किंवा ठाणे तुम्ही म्हणता ठाणे पालघरमध्ये सुद्धा शिक्षक भारती शिक्षक परिषद आहे तिथं बऱ्यापैकी, आणि आता ज्ञानेश्वर म्हात्रेंची संघटना तिथे काम करते. सर, शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत जो बदल झालेला आहे, शिक्षक भरतीचा ट्रेंड, आता दीपक भाईने तर घोषणा केली 30 ते 60,000 शिक्षक भरले जाणार आहेत. या सगळ्या घोषणामध्ये आताची शिक्षक भरती, बीएड जवळजवळ 1.5 बंद झालेला आहे, बेरोजगारी सुरू झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला, सरकार जी भूमिका घेते, शिक्षण सेवकांचं आता मानधन दीपक भाईने वाढवलेलं आहे, ठीक आहे, परंतु ह्या सगळ्या याच्यामध्ये शिक्षक भरती कुठेतरी थांबलेली होती. 2014 पासून जी भरती प्रक्रिया थांबलेली होती, याचे काय 12-14 मध्ये याचे काय परिणाम झाले, काय भूमिका घेतली पाहिजे सरकारने, काय वाटतं आपल्याला? तुम्हाला मी सांगू का, 2012 मध्ये ॲक्च्युली ना बॅन आला होता, म्हणजे शिक्षकांच्या भरतीवरती, आणि तो बॅन आल्यामुळे त्याचा परिणाम काय झाला की त्या काळामध्ये अनियमित भरत्या खूप झाल्यात. म्हणजे ॲक्च्युली तो बॅन जर नसता तर खूप चांगलं झालं असतं. तो बॅन असल्यामुळे अनियमित भरत्या झाल्यात, आणि त्याचा परिणाम जो आहे तो आज आपल्याला भोगावा लागतोय की अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाचा जो प्रश्न, विशेषतः मुंबई आणि नागपूरमध्ये सर्वात जास्त अतिरिक्त शिक्षक आहेत. किती आहेत अतिरिक्त राज्यात? आत्ता मुंबईमध्ये जे अतिरिक्त शिक्षक होते त्यांची जवळपास खूप मोठी संख्या आहे त्यांची. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 5,000 शिक्षक होते. त्यांना मुंबईच्या नगरपालिकांच्या शाळेमध्ये त्यांचं समायोजन केलं. म्हणजे ते महाराष्ट्रामध्ये त्यांचं समायोजन होऊ शकत नव्हतं, मुंबईच्या बाहेर ते कुठं करायचं, म्हणून त्यांना मुंबईच्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये, म्हणजे मुंबईच्या आयुक्तांची परवानगी घेऊन त्यांचं समायोजन मुंबई पालिकेच्या शाळेमध्ये केलं. इतकी भयानक परिस्थिती. रोस्टर भरती, अगेन्स्ट रोस्टर करता, त्याच्या भरती तुम्ही भांडत असता. आता पवित्र पोर्टलमध्ये हा सगळा प्रश्न सुटेल निश्चितपणाने. आता काय, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती करत असताना जे मागासवर्गीय आयुक्त आहेत त्यांच्या मार्फतच ते रोस्टर तपासून घेतलं पाहिजे, आणि रोस्टर तसं तपासून नसेल तर पोर्टलच्या माध्यमातून ते भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्णच होत नाही. त्यामुळे तो प्रश्न आता निकालीच लागला आहे, प्रश्नच नाही. सर, आकाश तांबे आज राज्याचे अध्यक्ष झाले, विजन काय असेल तुमचं भविष्यातलं, तुमचं ही संघटना मजबूत करण्यासाठी? महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हटलात 50,000 तुमचे सभासद आहेत, हे तुम्हाला 1 लाख 1.5 लाखापर्यंत घेऊन जायचं, काय विजन असणार आहे? नाही, आत्ता महाराष्ट्रामध्ये म्हणजे 1 लाख आमचे सभासद आहेत. आम्हाला भविष्य काळामध्ये ते 5 लाखापर्यंत सभासद न्यायचे आहेत आम्हाला. हा एक विषय आहेच. याशिवाय कास्टटाईप शिक्षक संघटनेचं एक फार मोठं पुण्यासारख्या ठिकाणी एक शिक्षक भवन असायला पाहिजे, कास्टटाईप शिक्षक भवन. त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. हा एक आमचं आहे. दुसरं म्हणजे आपण बघता की जिल्हा परिषदांच्यामध्ये शिक्षण समितीमध्ये मागासवर्गीय एक प्रतिनिधी असला पाहिजे. म्हणजे सामाजिक न्यायाच्या गोष्टी आपण खूप करतो, किंवा फुले शाहू आंबेडकरांची नावं आपण सगळेच पक्षाचे, सगळ्याच संघटनांचे लोक घेतात, परंतु त्या घटकांना न्याय देण्यासाठी त्यांचा योग्य प्रतिनिधी जिल्हा परिषदच्या शिक्षण समितीमध्ये गेला पाहिजे. त्यासाठी आमचा आग्रह असणार आहे शासनाकडे की प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षण समितीमध्ये मागासवर्गीय आमचा कास्टटाईप शिक्षक संघटनेचा एखादा प्रतिनिधी असावा, अशी सुद्धा आमची एक भूमिका आहे. सर, शेवटचा प्रश्न,
पूर्ण सिंधुदुर्गासह तुम्हाला राज्याचा आता विशेषतः फिरता येणार नाही संघटना वाढीसाठी. 36 जिल्ह्याचा विचार करता कुठच्या जिल्ह्यामध्ये तुमची स्ट्रॉंग संघटना आहे आणि तिथे मजबूतीने म्हणजे पतपेढ्या तुमच्या ताब्यात असतील, शिक्षक आक्रमक होऊन काम करतायत आणि प्रश्न सुटत आहेत? असा विचारला तर आम्ही अशी एकमेव संघटना आमची आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आमचे युनिट्स त्या ठिकाणी काम करतात. आता स्ट्रॉंग म्हटलं तर अनेक जिल्ह्यामध्ये, आता शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षक बँकेमध्ये 4 संचालक आहेत. त्याच्यानंतर आमचे विदर्भामध्ये यवतमाळमध्ये आमच्याकडे शिक्षक बँक आहे. त्याच्यानंतर नाशिकमध्ये आमचं चांगलं युनिट्स काम करतो. म्हणजे उर्वरित जवळपास सर्वच महाराष्ट्राच्या मराठवाड्यामध्ये सुद्धा, आता लातूरमध्ये आमचं चांगलं काम सुरू आहे, परभणीमध्ये आमचं काम चांगलं सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल सगळ्या रिजनमध्ये, म्हणजे तुमचा विदर्भातला अमरावती रिजन असेल, अमरावती विभागामध्ये आमचं चांगलं काम सुरू आहे, नागपूर विभागामध्ये आमचं काम सुरू आहे, कोल्हापूर विभागामध्ये तर सगळ्यात चांगलं काम सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आमचं सगळ्यात स्ट्रॉंग युनिट आहे, म्हणजे सगळीकडे स्ट्रॉंग युनिट आहे. हे ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक संघटनेचं काम चांगलं आहे, पण ते अजून चांगलं आम्हाला करायचं आहे. कारण आम्हाला आमचं टार्गेट आहे की 5 लाख शिक्षक सभासद, कारण आता भरती होऊ घातलेली आहे. ह्या नवीन भरतीमध्ये येणारा जो नवीन शिक्षक आहे तो सुद्धा आमच्या संघटनेचा सभासद झाला पाहिजे. आमचा विचार आहे, विचार त्यांनी घेतला पाहिजे, असा आमचा प्रयत्न राहील पुढच्या काळामध्ये. शेवटचा प्रश्न, हे सगळं करत असताना अनेक आव्हानं आहेत. ही आव्हानं पेलत असताना अधिवेशन पुढचं जे आहे हे सिंधुदुर्गात होईल का? आणि कोकणचे सुपुत्र असलेले दीपक भाई केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्याचा फायदा संघटनेला काय? निश्चितपणाने म्हणजे मला खूपच अभिमान वाटतो. म्हणजे मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे आणि मला महाराष्ट्राचं अध्यक्ष होण्याचा मान मिळाला. आणि माझ्या सिंधुदुर्गीय वासियांसाठी म्हणजे खरंच इथलं पर्यटन जे आहे, इथला जो निसर्ग जो आहे त्याची भुरळ संपूर्ण महाराष्ट्रामधल्या जनतेला आहे. आणि त्यामुळे आमच्या संघटनेच्या मध्ये मग विदर्भ असेल किंवा नाशिक रिजन असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या लोकांनी असा आग्रह धरला आहे की पुढचं जे आमचं राज्याचं अधिवेशन असेल ते आपण कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घ्या आणि शालेय शिक्षण मंत्रीमध्ये आमचे दीपक भाई आहे त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते इथं व्हावं अशी सगळ्यांची इच्छा. आणि आम्ही निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये म्हणजे पुढच्याच वर्षी आम्ही या विधानसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी दीपक भाई शालेय शिक्षण मंत्री महोदय आहेत त्यांच्यात प्रमुख उपस्थितीमध्ये किंवा ते उद्घाटक म्हणून आम्ही ते शिक्षक संघटनेचं पुढचं आपण अधिवेशन इथं घेतोय. सर, खूप खूप धन्यवाद. कोकण 7 लाईव्हच्या स्टुडिओमध्ये येऊन तुम्ही आमच्याशी खास बातचीत केल्याबद्दल. आपल्यासोबत होते आकाश तांबे. खरं तर आपल्या 20 ते 25 वर्षाच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करताना त्यांनी कास्टाईफ संघटनेचं जिल्हा अध्यक्षपद, सरचिटणीस ते राज्याचे अध्यक्षपद अशा अनेक पदांवर त्यांनी भरारी घेतली. खरं तर असं हे व्यक्तिमत्व आहे की ज्याने अनेक चढ उतार बघितले आणि ह्या राज्याचे अध्यक्षपद घेतल्यानंतर 1 लाख सभासद असलेल्या शिक्षक संघटनेचं कास्टाईफ संघटनेचे 5 लाख सभासद करण्याचं त्यांनी उद्दिष्ट घेतलेलं आहे. कोकणचे सुपुत्र असलेले दीपक भाई केसरकर यांची त्यांना अनेक कामामध्ये मदत झालेली आहे. त्यामुळे निश्चितच ही संघटना मजबूत करून कोकणामध्ये येत्या ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये राज्याचं अधिवेशन घेण्याची त्यांची इच्छा आहे. निश्चितच कोकण 7 लाईव्हच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करून मी इथंच थांबतो. बघत राहा फक्त कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.